आरोग्य जागृति मी देखील आवाहन करतो लोकांना जनतेला की जनतेने आता या काळामध्ये पुन्हा लॉकडाऊन करायची वेळ येऊ नये या दृष्टीनं पूर्णपणे सहकार्य करावं आणि यातनं जो काही सेग्रिगेशन आहे जे काही कंटेनमेंट आहे याचं नीट पालन जर झालं तर मला असं वाटतं की त्याचा फायदा होईल आणि भविष्यातही आपण व्हायरस हा त्या ठिकाणी थांबवू शकू. मला असं वाटतं की एकूणच महाराष्ट्राचा आपण विचार केला तर आता महाराष्ट्रातलं जवळजवळ एफेक्टेड सगळ्या महानगरपालिका क्षेत्रातून जाऊन आलो. सगळीकडे कमी अधिक प्रमाणात टेस्टिंग हा सगळ्यात मोठा चॅलेंज आहे. औरंगाबादमध्ये एक गोष्ट जी मला आता ब्रिफिंगमध्ये समजली ती खरं म्हणजे चांगली आहे की इथे सात टेस्टिंगमध्ये साधारणपणे 24 म्हणजे 14 ते 24 रिझल्ट येतो. मला असं वाटतं की ही याकरता महत्वाचं आहे कारण इतरत्र कुठे तो येत नाही. इतरत्र जर आपण बघितलं तर तो 3 दिवसात येतोय, 4 दिवसात येतोय, 2 दिवसात येतोय आणि जोपर्यंत रिझल्ट येत नाही तोपर्यंत पेशंटला ट्रीटमेंट येत नाही कारण कोणी डॉक्टर त्याला हात लावायला तयार होत नाही आणि म्हणून ही एक चांगली गोष्ट या ठिकाणी आहे. आणि मला वाटतं अँटीजेन किट जे आलेले आहे त्याचा जास्तीत जास्त उपयोग कसा करता येईल याचा विचार या ठिकाणी केला पाहिजे आणि त्यातलं जास्तीत जास्त टेस्टिंग हे केलं पाहिजे. एक आरोप आपल्यावरती असा होतो की आपण समांतर सरकार चालवतात आणि त्यामुळे आपल्याला अधिकाऱ्यांनी मदत करू नये अशी मागणी मंत्रिमंडळामध्ये केल्याचं या ठिकाणी कळतंय आणि तिथे मुख्यमंत्र्यांकडे अशी मागणी केलेली आहे आणि आपलं सरकार असताना सुद्धा आपण अशाच प्रकारचं विरोधी पक्षांना अशी मागणी केलेली होती. असं आहे की समांतर सरकार वगैरे कोणी चालवत नाही. विरोधी पक्ष नेता म्हणून मी असेल किंवा प्रवीण असेल आमची जबाबदारी आहे लोकांमध्ये जाऊन लोकांची दुःख समजून घेतली पाहिजे, लोकांच्या अडचणी समजून घेतल्या पाहिजेत नव्हे तर विरोधी पक्ष म्हणून तो आमचा अधिकारच आहे. आणि कुठेही आम्ही ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी समजून घेतो कुठल्याही जीआरचं उल्लंघन करत नाही. आम्ही स्वतः प्रशासनाची वेळ घेतो, स्वतः जाऊन प्रशासनाला भेटतो, त्यांच्याकडनं सगळी माहिती घेतो. आता हे फिरणार नाही आणि आम्ही फिरलो तर यांना त्रास होईल तर मग जनतेने जायचं कुठे. त्यामुळे त्यांना किती त्रास झाला तरी मी फिरणं बंद करणार नाही. प्रवीण आम्ही कोणीच फिरणं बंद करू शकत नाही. सर विरोधी पक्षांनी यंत्रणेचं कौतुक करणं निश्चितपणे कौतुक झालेली स्थिती पाहता औरंगाबादचा 17-7 हजार पार गेला आहे, पुन्हा 30 हजाराच्या उंबरी खबर आहे, उंबरी सण आहे, कुठेतरी अटकाव म्हणण्यात रोखण्यात कमी पडलं असं नाही वाटत. 100% कमी पडलो. आपण असं आहे की मी ज्याचा उल्लेख केला दोन गोष्टी या प्रामुख्याने आपल्या लक्षात येतील. एक आमची टेस्टिंग स्ट्रॅटेजी जी होती ती अशी होती की आम्ही कोरोनाशी मुकाबला करत नव्हतो, आम्ही कोरोनाच्या नंबरशी मुकाबला करत होतो. लढाई कोरोनाशी नव्हती चालली, नंबर कसे कमी दिसतील याची लढाई असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये कोरोना मोठ्या प्रमाणात वाढला आणि विशेषतः मुंबईला तर तो प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढला कारण नंबर कमी कसे दाखवता येतील याची चिंता आम्ही केली. आणि म्हणून मला असं वाटतं की ती स्ट्रॅटेजी चुकीचीच होती, अजूनही मोठ्या प्रमाणात ती बदलण्याची आवश्यकता आहे. कारण मी रोज सातत्याने सांगतोय की मुंबई आणि एमएमआर रिजन जिथे सर्वात जास्त म्हणजे 60% पेशंट आणि 73% मृत्यू ज्या भागात आहे तिथे आजही आमचं टेस्टिंग कमी आहे आणि ते वाढवल्याशिवाय आम्ही यातनं बाहेर येऊ शकणार नाही. सर प्रश्न असा आहे की प्रत्येक मंत्री येतोय किती खाटांचं सुसज्ज हॉस्पिटल केलंय आणि कसे आम्ही प्रशासनाला निर्देश दिले, आम्ही हे नियम लावले, आम्ही ते नियम लावले हे सांगितलं जातंय, मात्र संसर्ग कसा रोखायचा तुम्हाला असं वाटतं की संसर्ग रोखण्याचा फॉर्म्युला राज्य सरकारकडे नाही? त्यामुळे दिवसेंदिवस पेशंट वाढत आहे, हे फक्त वाढलेले पेशंट कसे ट्रीट करायचे यावर जास्त फोकस केलं जात नाही. सुसज्जतेचे जे दावे केले जात आहेत त्या संदर्भात माझं एवढंच म्हणणं आहे की काही ठिकाणी आपण इन्फ्रास्ट्रक्चर जरूर उभं केलं असेल तिथे डॉक्टर्स आहेत का,
तिथे नर्सेस आहेत का, तिथे पॅरामेडिक्स आहेत का, तिथे इंटेन्सिव्हिस्ट आहेत का, तर नाही आहे. आणि विशेषतः आता तर औरंगाबाद सारखी समजा महानगरपालिकेचं क्षेत्र असेल तर या ठिकाणी किंवा इतरही महानगरपालिका क्षेत्रामध्ये लोक याकरता येत नाही, डॉक्टर्स याकरता येत नाही की मुंबई सारख्या श्रीमंत महानगरपालिकांनी, ठाण्यासारख्या श्रीमंत महानगरपालिकांनी 3 पट पैसे देणं सुरू केलं आहे, 2.5 पट पैसे देणं सुरू केलं आहे. त्यामुळे डॉक्टर्स पहिले तिकडे जातात. म्हणून राज्य सरकारला थोडा विचार करून हे कशा प्रकारे आपल्याला डॉक्टर्स देता येतील, इंटेन्सिव्हिटी कसे आणता येतील. नुसत्या खाटा टाकल्या असं आहे की पेशंट केअर म्हणजे खाटा नाही आहे, पेशंट केअर म्हणजे पॅरामेडिक्स, डॉक्टर्स आणि जो काही पॅरापर्नेलिया आहे तो केला पाहिजे. दुसरं असं आहे, आपल्यासमोर आता दिल्लीचं उदाहरण आहे की दिल्लीमध्ये साधारण 5,000 टेस्टिंग व्हायचं आणि 1,500 ते 2,000 हे त्या ठिकाणी पॉझिटिव्ह केसेस असायच्या. आता त्यांनी टेस्टिंग 24,000 ते 28,000 नेलाय आणि पॉझिटिव्ह सुरुवातीला 3,500 आले पण आता ते 2,000 आले. याचा अर्थ अग्रेसिव्ह टेस्टिंग ही स्ट्रॅटेजी व्हायरसला थांबवू शकते हे जवळजवळ सगळीकडे लक्ष देत आहे. पण त्याच्या मागे आपण का जात नाही महाराष्ट्रात आम्हाला प्रश्न पडला. मला असं वाटतं की अतिशय चुकीचं ठरेल, कारण पॉझिटिव्ह आल्यानंतर हाय रिस्क कॉन्टॅक्ट क्वारंटीन केलंच पाहिजे आणि त्यांचं टेस्टिंग केलंच पाहिजे. आणि आता तर लो रिस्क कॉन्टॅक्ट जे आहे याचे कुठल्याही परिस्थितीमध्ये, कारण आता अँटीजेन किट्स आहेत ना आपल्याकडे, अँटी जे काही रॅपिड टेस्टिंग आहे त्यामुळे त्यांचे टेस्टिंग केलं पाहिजे. ते जर आपण केलं नाही तर मात्र आपण व्हायरसचा प्रसार कधीच रोखू शकणार. सर, आपण ज्या मागील 5 वर्षांमध्ये सुपर स्पेशालिटी ब्लॉक असेल, कॅन्सर हॉस्पिटल असेल, त्यांचं मनुष्यबळ किंवा एमसीएच विंग असेल किंवा पीजी अपग्रेडेशन, हे प्रश्न मागायचं 5 वर्षात पण सुटलेले नाही, आता सुटण्याचा प्रश्नच नाही. त्याच्यानंतर फिजिओथेरपी कॉलेज, वैद्यकीय शास्त्र महाविद्यालय हे सगळं नागपूरला गेलं, जे औरंगाबादचं होतं त्याचा सगळा तुटवडा आता औरंगाबाद भोगते. पहिली गोष्ट तर अशी आहे की घाटीला जे मिळालं ते आमच्याच काळात मिळालं, त्याचे सगळे पैसे केंद्र सरकारची योजना आणि जेवढे त्याच्यातले प्रयोग झाले ते सगळ्या गोष्टी आम्ही दिलेल्या आहेत आमच्या काळात, अर्थात कोणाच्याही काळात असो पण ते गेल्या 5 वर्षातच मिळालेलं आहे. आणि आता खरं म्हणजे एवढं मोठ्या प्रमाणात व्हायरस आला असताना त्या ठिकाणच्या पदांना तात्काळ मान्यता दिली पाहिजे. आता 4 महिने झाले व्हायरस येऊन अजूनही ते देण्यात आलेली नाही. मला असं वाटतं की सरकारने आता काय असतं की ठीक आहे जेव्हा नॉर्मल पोझिशन असते त्यावेळेस पदनिर्मितीला थोडा कदाचित वेळ लागू शकतो, पण आता तर व्हायरस आहे ना, आता पदनिर्मिती काय होत नाही. पण याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये असं माहिती असेल तर 5 वर्षापासून घाटी प्रशासन पाठपुरावा नाही. आता आम्ही बैठकीमध्ये डीननी स्वतः महाजन साहेबांचेच आभार मानले की तुमच्या काळात एवढं मिळालं, आता आम्हाला अजून अर्थात असं म्हटलं तर त्यांना कोणीतरी त्रास देईल, पण त्यांनी महाजन साहेबांचे स्वतः त्या ठिकाणी 45 कोटी रुपये दिले महाराजांना. सर, तुम्ही सांगत आहात की आरोग्य यंत्रणा स्वच्छपणे चांगली असली पाहिजे, तुम्ही सांगत आहात की आरोग्य यंत्रणा स्वच्छपणे चांगली असली पाहिजे, सुविधा वाढल्या पाहिजे, पण मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये या सुविधा वाढण्यासाठी किंवा ही यंत्रणा अधिक सक्षम होण्यासाठी तुमच्या सरकारकडून फारसा प्रयत्न झाला नाही असा आरोप सध्याच्या सरकारची सध्या सरकार करते, त्यामुळं सामना करताना अडचणी येतात. नाही म्हणजे हे तर असं म्हणणं झालं की महाराष्ट्राची निर्मिती 5 वर्षापूर्वी झाली असं म्हणण्यासारखं आहे. खरं म्हणजे ही इतके वर्ष महाराष्ट्राच्या निर्मितीला आता 60 वर्ष आहे ना, त्या 60 वर्षातले आमचे 5 वर्ष आहे आणि त्याच्या आधी एकदा 5 वर्ष आहे, 4.5 वर्ष आहेत, बाकी यांचेच आहेत ना सगळे. त्याच्यामुळे हे म्हणणंच हास्यास्पद आहे. पण मला एक सांगताना समाधान आहे की जेवढ्या मोठ्या प्रमाणात सुपर स्पेशालिटीज मेडिकल कॉलेजेस आमच्या काळात बांधले गेले तेवढे बांधले गेले नाहीत आणि आता जे सत्तेत आहे त्यांनी आरोप नाही करायचे, करून दाखवायचे. असा प्रश्न आहे की
सावधीच्या अनुषंगाने आज बराच गोंधळ झाला, बैठक खाली बसवलं त्यामुळे सुद्धा गडबड झाला. दुसऱ्या बघा, एक गोष्ट तर या ठिकाणी समजून घेतली पाहिजे की सारथीला सिस्टमॅटिकली मारण्याचं काम या सरकारने केलं आणि त्याचं एकमेव कारण असं होतं की सारथीची निर्मिती आमच्या सरकारने केली आणि आल्यापासून या सरकारचं धोरण होतं की आमच्या सरकारने जे काही केलं असेल ते कसं आपल्याला थांबवता येईल, संपवता येईल आणि त्यातनं सारथीची स्वायत्तता काढून घेतली, त्याचं फंडिंग काढून घेतलं, तिथल्या जे काही हे कर्मचारी आहेत किंवा कारागृत आहेत यांना त्या ठिकाणी सॅक करण्याचं काम केलं. आता आंदोलन सुरू झाल्यानंतर कदाचित त्याची दखल घेतली गेली आहे, पण 8 कोटी रुपयात होणार काय? आम्ही आमच्या काळात दिलेले पैसे बघा सारथीला, आज जे PhD करतात त्यांचे पैसे मिळत नाही आहेत, जे UPSC ची तयारी करतात त्यांचे फीसचे पैसे मिळत नाही आहेत. म्हणजे ज्यांना 2-2 वर्ष पैसे मिळाले, आता तिसऱ्या वर्षी जर त्यांचे पैसे दिले नाही तर काय त्यांच्यावर परिणाम होईल? आता ते क्रिटिकल स्टेज मध्ये आहेत. मला असं वाटतं की हे अतिशय चुकीचं आहे. सारथी ही अतिशय चांगली संस्था तयार केलेली आहे, समाजातल्या गुणवंतांना शोधून त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्यायचा आणि समाजातल्या सर्व लोकांमध्ये एक प्रकारे मग कुठे उद्योजकता असेल, शैक्षणिक सुलभता असेल या गोष्टी सुरू करण्याकरता सारथीची निर्मिती या ठिकाणी करण्यात आली आणि आता ज्या प्रकारे ती संपवण्याचं काम चाललं आहे चुकीचं. राजकीय प्रश्न आहे माझा, राजकीय प्रश्न शक्यता आहे का? अनेक बैठका झाल्या, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबरोबर बैठक झाली, आता शिवसेनेच्या सगळ्या मंत्र्यांची बैठक सांगतो काय आता चालेल त्यांची राज्य सरकार? हे राज्य सरकार आणि त्यांचे घटक पक्ष सांगू शकतात. आमच्याकरता कुठलाही बदल आत्ता अपेक्षित नाही. आम्हाला आत्ता राजकारणही करायचं नाही, आम्हाला कोरोनाची लढाई महत्वाची आहे, त्यामुळे आमच्याकडनं सरकार खिळखिळ करलं पाहिजे, सरकार पाडलं पाहिजे अशा प्रकारचा कुठला प्रयत्न नाही, तो आम्ही करणार देखील नाही. पण आंतरविरोध मात्र यांचा सातत्याने समोर येतोय. फुरघोडीचं राजकारण चाललेलं आहे, कोणी बदल्या करायच्या, कोणी कॅन्सल करायच्या, कोणी पक्षात द्यायचं, कोणी पक्षातनं काढायचं, हे जे काही चाललेलं आहे हा आंतरविरोध हा मात्र कोरोनाच्या काळामध्ये नसता झाला तर अधिक बरं झालं. मी हे आधीच सांगितलंय की आम्हाला कुठली घाई नाही, आम्ही कुठले डोळे लावून बसलो नाही, पण असं आंतरविरोधाने भरलेलं सरकार देशाच्या इतिहासात तरीच चाललेलं. आज भारत बाकी गावात असं लेख अग्रलेख असायला पाहिजे होता म्हटलं, तर ते सगळा जो विषय आहे काय सांगाल त्याबद्दल? त्याच्यावर आता सकाळी बोललो, आता परत काय बोलायचं? ते नारद आणि बाकी गावात असं म्हणत असताना दुसरीकडून असं म्हणलं जाते कोरोनाच्या स्थितीमध्ये राजकारण करू नये आणि विरोधी पक्षाकडून ते होत आहे, सत्ता संघर्षामध्ये त्यांचा फार इंटरेस्ट आहे असे बोललं जातं. अशा परिस्थितीमध्ये विरोधी पक्षाला कुठेतरी शांत बसवण्याचा प्रयत्न आहे किंवा कोरोनाची जी स्थिती आहे हे जे अरिष्ट आहे याला कुठेतरी शांत बसवण्याचा प्रयत्न केला जातो सरकारकडून? बघा, अतिशय स्पष्ट असं आहे, कोरोनाच्या लढाईमध्ये अपयश येत असताना आपलं अपयश लपवण्याकरता रोज नवीन विषय आहे आणि विषय संपले की विरोधी पक्ष सरकार पाडणार आहे अशा प्रकारचा विषय तयार करायचा, म्हणजे 2 दिवस माध्यमांना देखील त्या विषयावर खिळवून ठेवायचं आणि माध्यमांची नजर ही कोरोनाच्या अपयशाकडे जाणार नाही अशा प्रकारचा प्रयत्न आहे. आम्ही सरकार पाडण्याच्या संदर्भात कुठलीही कारवाई केली नाही, करणार नाही, आम्हाला इंटरेस्ट नाही. त्यांचे स्वतःच्या भानगडी ज्यावेळेस आता सुरू झालेले आहे अशा परिस्थितीमध्ये त्या भानगडींपासून लोकांचं लक्ष विचलित कसं करायचं याकरता रोज नवीन नवीन पद्धती या चाललेल्या आहेत. माझा त्यांनाही सल्ला आहे की त्यांनी हे राजकारण बंद करावं आणि पूर्ण कोरोनावर कॉन्सन्ट्रेट करावं आणि कधीतरी कोरोनाच्या संदर्भातले अग्रलेख लिहावं. सर, राज्यामध्ये आणि सांगली झाल्यासारखी परिस्थिती आहे, उदय सामंत सांगतायत की राज्यात अशा कोरोनाच्या परिस्थितीमध्ये परीक्षा घेणं अवघड आहे, याविषयी आपलं मत काय आणि युटीची
असं आहे की यूजीसी ज्यावेळेस नियमावली तयार करते त्यावेळेस एकट्या महाराष्ट्राचा विचार करून ती होत नाही, देशाचा विचार करून ती नियमावली होते. देशामध्ये सगळ्याच राज्यांमध्ये कोरोना आहे, सगळ्या राज्यांमध्ये अडचणी आहेत, तथापि महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त कोणी याच्यावर आक्षेप घेतला नाही. पण माझा त्यालाही आक्षेप नाही आहे. मी पहिल्या दिवशीपासून सांगतोय की परीक्षाच्या संदर्भातला विषय हा पॉलिटिकल इगोचा करून आहे. आता तो पॉलिटिकल इगोचा झालाय की आमच्या युवा संघटनेने घोषित केल्यानंतर कशा परीक्षा होऊ शकतात. अशा प्रकारे आज अनेक प्रश्न तयार झाले. बघा, आता आपण समजा परीक्षा घ्यायची नाही का घ्यायची हे जर ठरवायचा विचार केला तर एटीकेटीवाल्यांचा अजूनही निर्णय सरकार घेऊ शकला नाही, त्यांच्या परीक्षा घ्याव्याच लागतील, त्या रद्द होऊ शकत नाही. दुसरा प्रश्न असा आहे की महाराष्ट्राने परीक्षा घ्यायच्या नाही असं ठरवलं आणि इतर राज्यांनी जर परीक्षा घेतल्या तर महाराष्ट्राच्या डिग्रीची किंमत ही राहील का, असाही एक प्रश्न निर्माण होणार आहे. त्याच्यावर काहीतरी उत्तर आपल्याला शोधावं लागेल. तिसरं महत्वाचं याच्यामध्ये जर आपण बघितलं तर सरकारची भूमिका कशी आहे. सरकारने मागच्या काळात सांगितलं की परीक्षा घ्यायच्या नाही आणि प्रत्येक युनिव्हर्सिटीला सांगितलं परीक्षा न घेता मूल्यांकन कसं करायचं याची पद्धत तुम्ही ठरवा, म्हणजे आपलं अंग झटकून टाकलं. आता उद्या औरंगाबाद मध्ये किंवा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ जे आहे या विद्यापीठाने वेगळी पद्धत ठरवली, मुंबईने वेगळी ठरवली, पुण्याने वेगळी ठरवली. इथल्या डिग्री घेणाऱ्या व्यक्तीला मुंबई विद्यापीठामध्ये जर प्रवेश हवा असेल पोस्ट ग्रॅज्युएशनला तर मुंबई विद्यापीठ म्हणाल की तुमची मूल्यांकनाची पद्धत आम्हाला मान्य नाही. आपल्या राज्यातली मूल्यांकनाची पद्धत जर राज्य सरकार ठरवू शकत नाही तर कशाच्या गोष्टी चाललेल्या आहेत. आणि म्हणून आमचं म्हणणं एवढंच आहे, सरकारला जो निर्णय घ्यायचा तो घ्यावा, तोरखेळ करू नये. एजे न्यूज को सबस्क्राइब करें और अगले वीडियो के लिए बेल आइकन दबाएं.